डीडीएस बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर. कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 88 79 18 18 27. राणेसाहेब, खरं तर विनायक राऊत यांची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेत त्यांनी म्हटलंय की निलेश राणेंनी काल पत्रकार परिषद घेऊन जिलेटिनच्या कांड्या आणल्या जात आहेत वगैरे अशा पद्धतीचं सांगितलंय. तर निलेश राणेंची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि यामध्ये भाजपा व निलेश राणेंचा काही हात आहे का याबाबतची चौकशी यंत्रणेनं करावी असं त्यांनी सांगितलंय. तुमची नेमकी काय भूमिका आहे याबाबत? बघा, हे लक्षात घ्या, विनायक राऊत सारखा मूर्ख माणूस या जगात दुसरा नाही. जेव्हा मीच पोलिसांना माहिती देतोय, मीच प्रशासनाला माहिती देतोय की असं असं होऊ शकतं किंवा घडतंय, याचा अर्थ काय, मी कुठल्याही इन्क्वायरीला जायला किंवा कुठलीही स्टेटमेंट जेव्हा मला बोलवतील द्यायला मी तयार आहे. मला जी माहिती आहे ती मी माहिती द्यायला तयार आहे आणि मी माझ्या पद्धतीने देणारही आहे. मी काय थांबलो नाही. पत्रकार परिषद कशासाठी घेतली की काही गोष्टी सार्वजनिक जर सगळ्यांना कळल्या तर आजूबाजूला जे काही प्रमाण आहे, कोण काय जर मस्ती करायचं प्रमाण आहे ते कमी होतं किंवा थांबतं. हा तो त्याच्या मागचा ऑब्जेक्टिव्ह होता. पण विनायक राऊत सारखा मूर्ख माणूस ह्या जगात दुसरा नाही. मी तर म्हणतो की जर त्याला एवढं वाईट वाटलं विनायक राऊतला की ह्याच्यावरती इन्क्वायरी बसली, मला 100% इन्क्वायरी बसली पाहिजे, म्हणजे हे सगळं व्हावं असं विनायक राऊतांना वाटतंय का? जर कोण, अच्छा, मी उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं नाही, मी विनायक राऊतांचं नाव घेतलं नाही, मी राजकारणात कोणाचंही नाव घेतलं नाही, तर ह्यांना एवढी आग लागायची गरज कसली? म्हणजे तुमचा काय सहभाग आहे का त्याच्यामध्ये? तुम्हाला माहिती आहेत का ती लोक कोण आहेत ती, आणि म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय का? किंवा तुम्हाला असं वाटतंय का की ही घडलीच पाहिजे घटना? असाही संशय आहे ना. आम्हालाही संशय आहे की कदाचित विनायक राऊतला असं काहीतरी घडावं असं वाटतंय आणि म्हणून त्यांनी ही भूमिका त्यांची घेतली असावी. कारण का ते सातत्याने कोकणाच्या विरोधाचीच भूमिका घेतात. उद्या असं काय घडलं हे विनायक राऊतना हवं आहे का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि मी कोणालाही जिथे मला बोलवतील कुठल्याही कमिटी समोर मला जी बातमी आहे ती मी सांगायला तयार आहे, स्टेटमेंट द्यायला मी तयार आहे, एवढं लक्षात ठेवा. पण विनायक राऊत हे नेहमीप्रमाणे बिंडोकासारखं बोलतात, अक्कल नसल्यासारखं बोलतात आणि ज्या माणसाला समाजामध्ये काडीची किंमत नाही, एकतर तोच माणूस असे प्रश्न उपस्थित करून, आणि त्याला खरोखरच विनायक राऊतांना असं वाईट वाटतंय की असं काहीतरी घडलं पाहिजे, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही विनायक राऊतांकडून पण घेतलं पाहिजे की तुम्हाला वाईट वाटतंय का जर कोणी पोलीस प्रशासनाला काही गोष्ट अगोदरच समजलेली सांगितली तर तुम्हाला कसलं वाईट वाटतं त्याच्यामध्ये? बर साहेब, अजून एक शेवटचा माझा प्रश्न आहे या विषयासंदर्भात. राऊत यांची प्रेस झाली तेव्हा ते असंही बोलत की उद्धव ठाकरे बारसूमध्ये येत आहेत म्हणून भाजपवाले काळी मांजरं आडवी घालण्याचा प्रयत्न करतायत. त्याबाबत नेमकं काय सांगाल? कारण उद्या तुमचं देखील बघा, विनायक राऊत हा स्वतः काळा बोका आहे. तो काय दुसऱ्यांना सांगणार की हे अशी आडवे गेले तसे आडवे गेले. आम्ही आमचा समर्थनाचा मोर्चा काढला तर या बोक्याला त्रास व्हायचं कारण काय? तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. आम्ही असं सांगतोय का की आम्ही उद्धव ठाकरेंना अडवणार आहोत? आम्ही अडवणुकीची कुठलीच भूमिका घेतलेली नाही. आम्ही आमच्या समर्थनाची ताकद दाखवणार आहोत. तर त्याच्यामध्ये विनायक राऊत सारख्या बोक्याला काय अडचण आहे? मला विषयच कळत नाही की आम्ही तुमच्या कुठल्या रस्त्यात येणार नाही किंवा आम्हाला तुमच्याशी काही घेणं देणं नाही, आम्ही किंमत सुद्धा देत नाही. मग हा सगळा पत्रकार परिषद घेऊन बोलायचा विषयच नाही. म्हणजे तुम्ही घाबरलात, बीजेपीची ताकद आहे आणि आम्ही तुम्हाला थांबवू शकतो, असं सगळं तुमच्या जे डोक्यात आहे ना, ही भीती विनायक राऊतची मला आवडली.
विनायक राऊत असेच बीजेपीला घाबरत राहिले पाहिजे, ही भूमिका मला आवडली. साहेब, आपण सविस्तर संवाद कोकणशाहीशी साधला. धन्यवाद. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.